हरी ओम, मी रेश्मा वीरा, उपासना केंद्र पलूस. 2001 पासून आपल्या बापू परिवारामध्ये आहे. मी जेव्हापासून बापू परिवारामध्ये आले तेव्हा जेव्हापासून बापूच्या भक्ती मार्गावर आले, खूप खूप चेंजेस झाले माझ्या आयुष्यात. आत्तापर्यंत म्हणजे 2019 ते आत्तापर्यंत जो स्पॅन आहे, सगळं काही चांगलंच घडत आलं. जे काही वाईट घडलं त्यातून बापूनं तारून नेलं. बापूचे खूप असे बापूने अनुभव दिलेत मला, म्हणजे खूप म्हणजे खूप. पण आता माझे मिस्टर इकडं आर्मीत असल्यामुळं आम्ही झाशीत असतो, त्यामुळं अनुभव संकीर्तनासाठी मी हा व्हिडिओ केला आहे. एक इच्छा होती करायची, त्यामुळं हा आत्ताचा आलेला अनुभव माझा, की इतर आलेल्या अनुभवापेक्षा खरंच तो खूप, बोलता येत नाही, शब्द नाहीत माझ्याकडं. 4 तारखेला माझा वाढदिवस होता आणि संध्याकाळी मग घरामध्ये केक वगैरे कट करून आम्ही, मी, माझा 5 वर्षांचा मुलगा आणि माझे मिस्टर बाहेर निघालेलो जेवायला. मग मध्येच कालीमातेचं मंदिर आहे, तिथं आम्ही दर्शन घेतलं आणि निघालो. गेल्यानंतर आता प्रत्येक वेळेला म्हणजे असं नाही की पहिल्यांदा जातो किंवा रात्रीचं पहिल्यांदा गेलेलो, खूपदा गेलेलो. पण तो दिवस म्हणजे काय, आणि मेन म्हणजे त्या दिवशी सकाळी, म्हणजे वाढदिवसा दिवशी सकाळी मी बापूची पूजा वगैरे केली, उपासना केली आपल्या वाढदिवसाची जी असते ती. आणि असंच नाही का, आपण आता आपला बापू आपले वडीलच आहेत. हट्टाने म्हटलं, बापू आज मला तुझ्याकडून काहीतरी असं लक्षात राहील असं गिफ्ट पाहिजे. आणि ठीक आहे, परत मग नंतर गेलो संध्याकाळी बाहेर जेवायला. आणि जाताना मध्येच 4-व्हीलरचा वेग जास्त होता आणि एक टर्न आला, आम्ही सरळ होतो आणि तो टर्न घेताना ना त्याने इंडिकेटर लावलं ना त्याचा स्पीड कमी होता, त्यामुळं काय कळायच्या आतमध्ये आमचा ऍक्सिडेंट झाला. माझा 5 वर्षांचा मुलगा जयेश समोर होता, मिस्टर मध्ये होते, मी पाठीमागे होते. म्हणजे एवढं खतरनाक ते सगळं ना, की जोरात पडलो मी, एका साईडला पडले, खुब्याला लागलं, मिस्टरांना हाताला लागलं. पण दोघांना पण, आमच्या दोघांचं टेन्शन नव्हतं, जयेश आमचा पुढं होता, त्यामुळे त्याला काय झालंय हे ह्याच्यात काही समजायच्या आत उठलो पटकन. जयेश भिलेला, तो चिकटला येऊन की काय, एवढं टेन्शन आलेलं हे ते झालं. अर्धा तास इकडं वादावाद वगैरे होते, तसंच परत मग नंतर तरी पण गेलो जेवायला. नंतर येता येताच मिस्टरांचं परत दुखायला लागलं थोडंसं, म्हणजे रक्त पण जात होतं, मुक्कामार त्यांना लागलेला. दवाखान्यातनं जाऊन आलो, डॉक्टर म्हटले फ्रॅक्चर वगैरे काय असतं तर तुम्हाला हात पण नसता हलवता आला. इंजेक्शन वगैरे दिलं, गोळ्या दिल्या. घरी आल्यानंतर नाही का एक नाराजी होती मनामध्ये, की म्हणजे असं का एवढा दिवस, म्हणजे नाही का असं वाटतं आपल्याला. ज्या वेळेला मी म्हणजे झोपले, झोप तर लागत नव्हती, एक टेन्शन होतं की परत तो सगळा घटनाक्रम जेव्हा माझ्या डोळ्यासमोरनं जायला लागला, व्हायचं असतं तर काहीही झालं असतं. म्हणजे बघणारी सुद्धा म्हणत होती की यार ऍक्सिडेंट असा झालाय, पण तरी पण तुम्हाला एवढं लागलेलं नाही, कुठली तरी दैवी शक्तीच तुमच्या बरोबर असलेली होती. ते शब्द माझ्या कानात भिनत होते त्यावेळेला. जयेश समोर होता त्यावेळेला, ह्यांनी ब्रेक दाबला, म्हणजे ज्या तीव्रतेनं पडलो किंवा पुढं आणखी काही झालं असतं, उडून पडलो असतो. आजकाल नॉर्मली आपण बघतो, साधं सहज जरी जाता जाता काही झालं तर किती खर्चटतं, किती काय होतं. पण शेवटी बापू होता आमच्या सोबत. आणि नंतर मी म्हणजे आठवून बघितलं तर बापूला मी म्हटलेलं की बापू आज मला तुझ्याकडून गिफ्ट पाहिजे. बापून मला आम्हा तिघांचं आयुष्य गिफ्ट मध्ये दिलं. व्हायला काहीही होऊ शकलं असतं, पण बापूनं नाही होऊन दिलं. जी तीव्रता होती ना ती कमी केली त्यानं, हलकीस याच्यावरती होऊन गेलं. हा मिस्टरांचं दुःख तर चालू आहे, ते होऊन जाईल ते पण. पण आमचा पुनर्जन्म केला त्या दिवशी आणि आज आम्ही तिघं पण सुखरूप आहे. माझं मुलगा व्यवस्थित आहे, मिस्टर व्यवस्थित आहे, जे आमचं कुटुंब विखुरण्यापासून थांबलं. त्यामुळे बापूंनी मला गिफ्ट मध्ये त्या दिवशी आमच्या तिघांचा परिवार दिला, तिघांचा आयुष्य दिलं. कारण खरंच म्हणजे आता ते सांगताना असं होतंय, पण त्यावेळेचा जो ते होत ना, खूप भयानक होत ते. त्यामुळे बापून जेव्हापासून मी बापू परिवारात आले, बापून खूप काही दिलं. एक आत्मविश्वास दिला, एक धाडस दिलं. आज मी पलूस पासनं झाशीपर्यंत एकटी ट्रेनमधून माझ्या बाळासोबत आले,
म्हणत होते अरे तू एकटी जाणार. मी म्हटलं बापू आहे ना, म्हणजे ते फक्त बापूमुळं, कारण आपल्याला माहित असतं आपण एकटं नाही, कोण तर आहे, बापू आहे, मोठी आई आहे, आपलं चंडिकाकुल आहे आपल्या सोबत. त्यामुळं आता काय आयुष्यात काहीही झालं ना, कोणी चुकीचं ठरवू दे, आपण बरोबर असलं तरी आपल्याला चुकीचं ठरवू देत, कोण काय म्हणू दे, काय काही नाही फरक पडत. का तर एक असतं, आपण सगळं त्याच्याशी शेअर करतो, त्याच्यासमोर जाऊन बोलतो, आपण काय येते त्याला माहीत आहे आणि तो पण त्यानुसार आपल्याला देत असतो. त्यामुळं एक स्ट्रेंथ म्हणतो, एक आत्मविश्वास, एक कॉन्फिडन्स, एक धाडस जे आलंय ना ते बापूमुळे आलं. खूप खूप अंबज्ञ बापू, खूप खूप अंबज्ञ मोठी आई, आय लव्ह यू माय डॅड, हरिओम.